त्याचप्रमाणे त्यांचा कनिष्ठ बंधू म्हणजे सुनाक अजिंक्याने अमर झाला। पण आता पुढची पावलं कशी उचलाव हे दादा तुमचा आशीर्वाद। हे सुनाक वज्र निग्रही होशील असा मंगल आशीर्वाद। या ठिकाणी उद्घाटन समारंभ आहे, त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे। त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आहेत मगोचे प्रतिनिधी, समाज कार्यकर्ते आदरणीय श्री प्रवीणजी आंबेकर, मित्र महादेव गवंडी यांनी 5 मिनिटापूर्वी मला फोन केला आणि म्हटलं की एक कार्यक्रम आहे, तुम्ही त्या कार्यक्रमाला हजर राहा। त्यामुळे सर्वप्रथम हा कार्यक्रम पुरस्कृत केल्याबद्दल मी प्रवीण आर्लेकर सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो। कारण हा जो दशावतारी नाट्यप्रयोग याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, त्या निमित्तानं आपली जी संस्कृती आहे, आपला जो इतिहास आहे, तो जिवंत ठेवण्याचं काम हे लोक करतात। आपण सर्वांनी या सर्व नाटकांना आपली उपस्थिती लाभून हा नाट्य महोत्सव यशस्वी करावा आणि आपल्या आलेकर सर आहेत त्यांना भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे या ठिकाणी 2 शब्द संपवतो। धन्यवाद। नाट्य रसिक प्रेक्षक हो, हा दशावतारी महोत्सव म्हणजे दीपावली महोत्सव आम्ही दरवर्षी करतो, पण 2 वर्ष काही करोनामुळे झालं नाही। पण यावर्षी म्हणजे 2018 मध्ये दशावतारी महोत्सव केला होता। यावर्षी म्हटलं पुन्हा काहीतरी करायचं, दशावतारी महोत्सवच करूया म्हटलं, कारण त्या दशावतारी नाटकांना भरपूर प्रतिसाद मिळतो, लोकांना पण खूप आवड आहे। अजून ही कला या लोकांनी जपली आहे, ही कला सादर करायची, आमच्या गावात काहीतरी झालं पाहिजे ही एकच इच्छा बाळगून मी प्रवीण आर्लेकर बाईंना भेटलो आणि म्हटलं असं असं मला करायचं आहे। तर त्यांनी लगेच मला होकार दिला, म्हणून खरंच मी आज त्यांचा खूप ऋणी आहे आणि त्यांचे खूप आभार मानतो। आणि नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, पहिल्या प्रथम या नाट्यरसिकासाठी नाट्य महोत्सवासाठी उपस्थित आहात
त्याबद्दल महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या वतीने मी आपलं हार्दिक स्वागत करतो. तसेच शिवाजी मित्रमंडळाने हा नाट्य महोत्सव आयोजित केला त्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो. दुसरं म्हणजे नाट्य महोत्सव म्हटले त्याला आर्थिक गरज असते, आर्थिक पैशाची, आणि ती पैशाची गरज, आर्थिक मदत आमचे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे पेडणे मतदारसंघाचे उमेदवार प्रवीण आर्लेकरजी यांनी आर्थिक मदत केली आहे, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. दिवाळीच्या निमित्तानं हा नाट्य महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचा तुम्ही सर्वांनी आस्वाद घ्या. नाट्यरसिक तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. दशावतारी नाट्यमंडळ गोव्यात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, हजारो नाट्य प्रयोग करतात, पण गेले 2 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे हे नाट्य महोत्सव होऊ शकले नाही. त्यांची आर्थिक परिस्थिती ही नाट्य महोत्सवाची होऊ शकली नाही. तर आपली संस्कृती टिकवण्याचं काम या दशावतारी नाट्य मंडळाने केलेलं आहे. त्यांचं मी ते कौतुक करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. दिवाळीचो 2 वर्सां जाली कोविड महामारीन आयजो प्रोग्राम जावन हाडलो, तो आयजो ह्या वर्सा घडोवन हाडलो. शिवाजी मित्रमंडळ कोरगांव आयज हे दशावतारी नाटकाचे तुम्ही सगळ्यांनी लाभ घेवचो आणि तशेंच तुम्ही तुमच्या सगळ्या फॅमिलीक परत अशें घेवन सगळ्यांक येवचे. 6 दीस हांगासर हो कार्यक्रम चलतलो आनी तुमी हेचो लाभ घेवचो. दोन उतरां सांगून सोंपयता. थँक्यू.